वैभववाडी तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं आता आज मतमोजणी होणार आहे। अगदी थोड्याच वेळात या मतमोजणीला सुरुवात होणार आहे। आता आपण पाहिलं तर तहसील कार्यालयात ही मतमोजणी होणार आहे। 6 टेबलवरती मतमोजणी होणार आहे। प्रथम जी आहे ते टपाली मतमोजणीची टपाल मतं आहे त्याची मोजणी होणार, त्यानंतर प्रत्यक्ष बॅलेट मशीनची ही मोजणी होणार आहे। 6 टेबलवरती 6 गण आणि जिल्हा परिषदच्या 2 जागांसाठीची जी मतमोजणी आहे ती होणार आहे। आपण जर पाहिलं तर वैभववाडी तालुक्यातील 7 जागांसाठी ही निवडणूक शनिवारी झाली होती। 54.79% असं मतदान जे होतं ते झालेलं होतं। आपण पाहिलं तर या निवडणुकीसाठी मतदारांचा जो प्रतिसाद होता तो कुठेतरी संमिश्र प्रतिसाद हा लाभलेला होता आणि नेमकं आता मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार हे अगदी काही वेळातच स्पष्ट होणार आहे। वैभववाडीतली जी पंचायत समितीच्या ज्या 5 जागा आणि जिल्हा परिषदच्या 2 जागांसाठी ही निवडणूक झाली होती आणि अगदी रंगतदार निवडणूक झाली होती। महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी काहीशी लढत होती अशी आपल्याला पाहायला मिळाली। भाजपा बलाढ्य भाजपा विरुद्ध महायुती महाविकास आघाडी जी लढत होती त्या लढतीत कोण हा वैभववाडीचा गड जिंकणार हे अगदी काही वेळात स्पष्ट होणार आहेत। मात्र सगळ्यांचं लक्ष हे या निकालाकडे लागलेलं आहे। आपण आता पाहिलं तर तहसील कार्यालयाच्या सभागृहात ही मतमोजणी होणार आहे। तर उमेदवारांचे प्रतिनिधी उमेदवार हे या तहसील कार्यालयाच्या सभागृहात जाण्यासाठी तयार झाले। तिथे बॅरिकेड्स लावलेला आहे, चोख पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे। पोलिसांनी अगदी तहसील कार्यालयाच्या नाक्यावरतीच नाकाबंदी केलेली आहे। प्रत्येक उमेदवार असेल त्याचा प्रतिनिधी असेल त्याचं ओळखपत्र तपासून त्यांना आतमध्ये सोडलं जात आहे। त्याचबरोबर कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे। 3 ठिकाणी ही तपासणी केली जात आहे पोलिसांकडून। त्यामुळे अगदी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून ही मोजणी ही केलेली जिथं बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे। एकंदरीत जर वातावरण बघितलं तर माझ्या ह्या डाव्या साईडला महाविकास आघाडी म्हणजे ठाकरे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल यांना जागा दिलेली आहे। तर अर्जुनराव राणे विद्यालयाच्या पटांगणावरती भाजपासाठी जागा दिली आहे। त्यामुळे दोन्ही जे गट आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आले, कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ही प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे। आपण बघितलं तर निकाल ऐकण्यासाठी दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते पदाधिकारी हळूहळू या मतमोजणीच्या आवारात किंवा त्या परिसरात ज्या ठिकाणी त्यांना जागा नेमून दिली त्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत आणि अगदी काही वेळात या मतदानाची जी आकडेवारी आहे म्हणजे कौल आहे जनतेचा तो अगदी काही मिनिटातच आता स्पष्ट होणार आहे। वैभववाडी तालुक्यातल्या या सर्व निवडणुकीचे अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा कोकणचा महा चॅनल कोकण 7 लाईव्ह।